नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा अशाच आपल्या भन्नाट व्हिडिओमध्ये। तर आज आपण चाललेलो आहोत एकिव वॉटरफॉलला। तर हा वॉटरफॉल सातारापासून 25 ते 26 किलोमीटरच्या अंतरावरती आहे। तर या वॉटरफॉलला जायचं कसं, तर तुम्हाला माहितीच असेल प्रसिद्ध असलेला आपलं कास पठार तो जो रोड आहे, तर कासच्या घाटातूनच आपल्याला एकिवला जाण्यासाठी रोड आहे। तर आपण आता आलेलो आहोत कासच्या घाटामध्ये। तर इथून सरळ पुढे गेल्यानंतर एक दुसरा रस्ता फुटतो जो की आपल्याला एकिव वॉटरफॉलकडे नेतो। चला तर पाहू। तर आता आपण या पॉइंटला आलेलो आहोत। तुम्ही बघत असाल तर समोर आपल्याला कासकडे जाण्याचा रोड आहे आणि इकडच्या बाजूला एकिवला जायचा रोड आहे। तर जाऊयात आता आपण। सध्या आपण आलेलो आहोत एकिव गावामध्ये आणि आल्या आल्याच आपल्याला येथील प्राथमिक शाळा दिसलेली आहे। तर तुम्हाला दाखवते मी। हे एकिवची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा। आता आपण पुढे जाऊ। तर आपण आता सध्या थोडंफार जवळच आलेलो आहोत तसं वॉटरफॉलच्या। तर इथे एक छोटंसं हॉटेल दिसते। तुम्हाला चहा नाश्ता जर हवा असेल तर तुम्ही इथे नाश्ता करू शकता, बघू शकता। तर हॉटेल प्रसाद म्हणून एक छोटंसं हॉटेल आहे। आता इथून आपण जाणार आहोत वॉटरफॉलकडे। चला तर मग। तर आपण पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि इथून वर जाण्याचा मार्ग आहे। तर आता आपण चला तर जाऊ। सध्या पाऊस नाहीये, पण जर तुम्ही पावसाच्या दिवसात आला तर इथून थोडीशी काळजी घ्या, कारण हा रस्ता इथून घसरण्याची शक्यता आहे। पाय दुखतायत कारण खूप अशी उंच उंच दगड आहेत ज्याच्यावरून आपल्याला चालावं लागते, परंतु एनर्जी घालवायची नाहीये। चला। फायनली आपण पोहोचलेलो आहोत एकिव जवळ आणि तुम्ही बघू शकता एवढा पण धोकादायक धबधबा नाहीये। तो तुम्ही फॅमिली सोबत लहान मुलांसोबत देखील येथे येऊ शकता। तर आता आपण पाण्यात जाणार आहोत। चला तुम्ही। किती पाण्याचा असा खळखळ आवाज येतोय। अतिशय स्वच्छ पण पाणी आहे आणि हे पाणी असंच वाहत खाली धरणाला मिळत असेल मे बी। आणि हे बघू शकता तुम्ही किती मोठमोठी दगडं आहेत। टुरिस्ट आलेले आहेत इथे फिरायला, परंतु आता ऑफ सीझन चालू असल्यामुळे थोडी कमी गर्दी आहे तशी। थंडी वाजते भिजल्यामुळं, परंतु खरंच खूप भारी वाटते। नक्की या तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत। एवढा मोठा नसला म्हणजे थोडक्यात छोटासा धबधबा आहे, त्यामुळे तुम्ही इथे मनसोक्तपणे खेळू शकता आणि पाण्यामध्ये पण जाऊ शकता। असं एवढं धोक्याचं ठिकाण नाही आहे, सो एन्जॉय करण्यासाठी हा धबधबा बेस्ट आहे। वातावरण आणि गरम गरम कणीस सोबत चहा देखील हवा, तो घेऊच आपण। कणीस खाऊन झालेला आहे, आपण जरा हात धुवतो।
बघा किती शुद्ध पाणी आहे, पिऊ सुद्धा शकेल. तर कसा वाटला आपला आजचा हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.